बहुजन महापुरुष सन्मान समितीच्या वतीने पिंपरी चिंचवडचे सर्वच मान्यवर नेते विविध पक्षांचे एकत्रित आले। आज त्यांच्याशी चर्चा केली। वारंवार महाराष्ट्रामध्ये महापुरुषांचा वेगवेगळी वक्तव्य करून अवमान करण्याची मालिकाच मागच्या वर्षभरात आपण सगळे बघतोय। राज्यपालांच्या पासून सामान्य स्तरावर कुणीही आमच्या महाराष्ट्राच्या दैवतांना महापुरुषांना अवमानित करण्याचे काम करत असेल तर महाराष्ट्र हे कदापि खपवून घेणार नाही आणि त्याची प्रतिक्रिया आज समाजातल्या सर्व स्तरावरून उमटायला लागलेली आहे। अतिशय तीव्र भावना समाजातल्या विविध घटकांच्या आहेत। आमच्या महाराष्ट्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर भाऊराव अण्णा या सगळ्यांच्या त्यागाला वेगळ्या उपमा देण्याचा प्रयत्न देखील अलीकडे व्हायला लागले आणि म्हणून या सर्वांचा तीव्र निषेध तर केलाच पाहिजे। महाराष्ट्रात सर्व समाज संघटित करून याचं कृतीने उत्तर देण्याची वेळ आलेली आहे आणि मला खात्री आहे की बहुजन महापुरुष सन्मान समिती या विचाराशी सुसंगत असणाऱ्या सर्वच नेत्यांना संघटित करेल आणि पुढचं पाऊल टाकण्याचं काम करेल।